हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कालपर्यंत ना खूप पाऊस होता, कारण जसं श्रावण चालू झालाय ना तसा पाऊस पण जास्त वाढत चाललाय. ह्याच्या आधी ऊन पाऊस असं असायचं, किंवा कधी कधी 2-3 दिवस पाऊस गायबच असायचा. पण श्रावण चालू झाल्यापासून पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि त्यात आमच्याकडे लाईटीचा खेळ सुद्धा चालू आहे. म्हणजे 4 दिवस झाले लाईटच नव्हती. कालपासून आली आहे, ती पण सारखी जाते येते जाते येते. आणि वारा पण खूप सुटलाय. इथे बसायला पण भीती वाटते, कारण हे बघ, एवढा वारा सुटतो ना की असं वाटतं काहीतरी पटकन येऊन पडायचं वगैरे, म्हणून भीती वाटते इथे बसायला पण. माऊ बघा आमची इथे बसते. माऊला काय नाही, ती मस्त पायरीवरती बसून असते. ही अशी इकडे पायरीवर मस्त बसून असते एकटी. तिला नाही भीती वाटत ना माऊ, वारा वगैरे आला तरी? फक्त पाऊस आला की आतमध्ये येते. आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि इकडे पूजा केली नागाची. जी लाल आपली माती असते त्याचा नाग बनवला बघा. आणि त्याची पूजा केली. आणि इकडे तिरडा फुलं आहेत आणि गोमेटीची वेल लागते पूजेसाठी. संध्याकाळचे 5:30 झालेत आणि गाईंचं दूध वगैरे पण काढून झालेत. सगळ्या गायी आपल्या वाड्यामध्ये आहेत. ही लक्ष्मी आणि चिंगी जी तुम्हाला आता माहितीच आहे. आणि हा आपला नवीन पाडा आहे, जो आता गौरीला झाले 12-15 दिवस झालेत. आणि ही बघा, ही मधली गौरी, तिचं हा वासरू. पाडा आहे, गीर पाडा आहे हा. बघतो कसा, त्याला लक्ष असतो बरोबर. हा गीर असल्यामुळे, म्हणजे 100% गीर नाहीये, 75% आहे. बाकी ते सर्व गुण त्याच्या आईचे आहेत, म्हणजे जर्सी. तर हा जन्मला ना तेव्हापासून एवढा उंचच आहे अगदी. आता लक्ष्मी बघा केवढी आमची, तिच्या बरोबर अर्धवण आहे. लक्ष्मी तर वर्षाची झाली आणि हा अजून 1 महिन्याचा पण नाहीये. किती दिवसाचा आहे? 15 दिवसाचा. 15 दिवसाचा आहे फक्त. आज नागपंचमीचं नागोबाची पूजा झाली आणि थोडीफार सुयोगनी शूट करून दाखवली आहे. आज बनवलं होतं मोदक. काय काय जणांकडे पातोळ्या किंवा नेवरे असं पण बनवतात, पण आमच्याकडे मोदकच बनवतात. तर मोदक बनवले होते आणि अळूची पातळ भाजी, म्हणजे आपलं अळूचं फतफतं, जे की नागपंचमीच्या दिवशी असं शास्त्र म्हणून बनवलं जातं. तर आज जेवायला जरा बरं वाटलं, कारण अळूचं फतफतं होतं खूप दिवसानंतर, म्हणजे 1 वर्षानंतर खाल्लं. माऊ आमची तिकडे गेली. आता उद्या आहे शिरसट. ते काय असतं ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवेन. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. भेंडी झाली आहे बऱ्यापैकी, तर ती काढायला जातोय आम्ही आता. कारण दर 3-3 दिवसांनी ना भेंडी काढायलाच लागते, नाहीतर मग ती जास्त वाढली की मग एकदा जून होऊन जाते. हा, एकदम पटापट वाढतायत. आणि हे सर्व आम्ही भरपूर लावले. आमची माऊ बघा इथे बसली, मी आत्ता बघते हिला.
आणि शोधून शोधून काढायला लागतात, कारण कसं भरपूर रोपं आहेत ना भेंडीची. पावसामुळे फक्त पानं बघा कशी झालीत. कीड लागली. हा, कीड लागली. दोनदा पावडर वगैरे मारून झाली तरी सुद्धा ती पानं ना अशीच फाटतातच आहेत. पण भेंडी चांगली असतात. भेंडीला अगदी काय कीड वगैरे लागत नाही अजिबात. सुयोग अगदी आतपर्यंत गेलेत. मी काय एवढा आतमध्ये नाही जात बसत. बाहेरच्या साईडला उभी आहे आणि भेंडी घेते. हे पानं ना, पानं ही ना अशी अंगाला लागली की मग खाज उठत राहते. इकडे पण बघा किती भेंडी येते. मावत नाहीत हातात मावत नाही. आहेत अजून मोर ओरडतात ना इथे जवळपास. पाठी रानात बरीच मोर आहेत, पण आपण जवळ गेलो ना की पळून जातात. इकडे बघा दुधी पण आता तयार झालाय. तर एक वेळेला म्हणजे एक दिवसाची अशी भाजी होऊन जाईल. ऍक्च्युली हे दुधी ना खूप मोठे होतात, 1.5 किलोचे तरी होतात एक दुधी. एवढी भेंडी आम्ही काढली आहेत आणि अजून आहेत, पण ती 2 दिवसानंतर काढणार. जरा अजून मोठी होऊ दे. हा काढायला नाही झालाय ना, अजून होऊ दे, जरा वाढू दे. ही बघा कशी पळते बघा. इकडे पण आहे. हा एक आहे आणि ह्याच्या अजून एक वरती आहे. काय म्हणताय? पडवळ नाही काढतात. पावसामुळे ना ऍक्च्युली भाजी जास्त दिवस पण ठेवली ना, वाढेल करत तर ती खराब पण होते. हा हे बघा, कारण पाऊस खूप आहे. ठेवायच्यावर हा चांगला आहे, हा खराब झाला. आणि आता पडवळ पण बघा किती मोठे झालेत ना, तर ते काढतील सुयोग. एवढा लांब आहे. तिकडे पण आहे. मग नंतर तो पाण्यासारखा होतो, म्हणजे असं हा पाणी होतं थोडस त्याच्यामध्ये. परत तिकडे पण आहे दोडका, पण तो अजून छोटा आहे. माऊला आमच्या मज्जा येते, परसबागेतच असते ती खेळत. आता शेंगा पुन्हा झालेत काढायला. शेंगा कमी असताना या वेळेला शेंगा भरपूर लागल्या पण आपल्या. पाऊस कमी असताना. हो, पाऊस भरपूर आहे ना. पाऊस कमी असता तर अजून भरपूर भाजी आली असती. छोटा आहे की मोठा आहे? तो नाही काढत आहे ना, तिकडा आहे तो. हा, काढा तो, मग परत हेच होईल. लांबच झालाय तो, अजून मोठे होतात ते. पण पावसामुळे खराब होण्यापेक्षा ते खाल्लेलं बरं. इकडे सुयोग आता कारली काढतायत, पण ते असा टेबल घेऊन काढायला लागतं, कारण वेल वरती गेली आहे ना. टोपली रिकामी नाही. हे बघा केवढा मोठा कारला झालाय. माऊ कशाला पाठ करतेस कोंबड्याची? हा एक नवीन कोंबडा आहे. आणि ही बघा भाजी देतात, ती भाजीचं आमचं रक्षण करते माऊ. आणि ही ना पपईचं झाड आहे, त्यात वाढतंय चांगलं. ही बघा इथे तोंड समोर तुमच्या कारली बरीच लागली आहेत, पण त्या अगदी छोटे. छोटी खराब, पावसामुळे सगळं ते खराब होतं. इथे अजून येत आहेत. ही बघा इकडे किती लागले आतमध्ये.
सुयोग अजून शोधतायत काय काय झालंय ते. वांगी पण थोडीफार झाली आहेत, जास्त नाहीत, 4-5च झालेत. भरपूर वांग्यांची रोपण आमची खराब झाली पावसामुळे. सुरणाचा कांदा पण आता ना म्हणजे चांगला होतोय पानं वगैरे त्याची, तर त्याची पण एक वेळेला भाजी कधीतरी करू सुरणाच्या पानांची. बघा एवढी कारली काढली आणि वांग हे 2च मिळालं, आहेत अजून पण छोटी आहेत. ढवळ, भेंडी, दोडका, एक दोडका आहे माझ्याकडे ह्याच्याशा मोठा, म्हणजे भाजी होऊन जाईल. आणि काटेरी वांग एकच मिळालं. काटेरी वांग्यांचीच ना रोपं खूप खराब झाली, म्हणजे जेवढी लावली होती ना तेवढी पावसामुळे एकच रोप आहे ते पण या साईडला पाठी लावलंय ते. बाकी इकडे जी लाईनीत लावली होती ना ती खराब झाली सगळी, म्हणजे पावसात लावण्याची काही मानता नाहीये. तयार करून लावलेली आहे, तर ती आता आम्ही पाऊस गेला ना की रोपं तयार करायला घेऊ, मग पुन्हा आपली वांगी भेटतील. कारण आता जी आधीची वांग्यांची रोपं होती ना त्यांचा बहर आता संपला, तर त्यांना 2-2.5 वर्ष होऊन गेली, तर तेवढाच त्यांचा कालावधी असतो. त्याच्यानंतर मग कमी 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 होऊन ती मग नंतर लागतच नाही. तर आता तसंच झालं आहे. आता सगळी पुन्हा नवीन रोपं आम्हाला तयार करायला लागणार आहेत. आणि कालचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते आहे. आज आहे शिरसट, तर त्याचीसुद्धा पूजा वगैरे बघा तुम्ही ह्याच्या पुढे. आज आहे सिलसट आणि काल नागपंचमी होती, तर हे असं ही पूजा बघा कशी मांडली. पुढे विडे वगैरे ठेवले आणि हे घोरकांची जी पानं असतात त्याची अशी हे केले, घोळे काय बोलतात, घोळे की खोके असं काहीतरी म्हणतात, ती पूर्ण उभे करून त्याची पूजा केली जाते शिरसटची. आई आता पूजा करते आणि हे असे उंडे बनवले जातात. पूजा केली, झाली पूजा ना. पूजा वगैरे एक भाताचे आहे, त्याच्यामध्ये ताक वगैरे असं मिक्स करून, ताक, कांदा आणि काय जिऱ्याची पावडर वगैरे असं टाकून, जिऱ्याची धण्याची पावडर टाकून हे असे बारीक करून याच्यात मिक्स करायची आणि हे असे उंडे बनवले जातात. त्याच्यावरती पालाभाजी, लोणचं आणि फूल आणि दुर्वा असं वर ठेवले बघा. आणि पूजा करून झाली त्यानंतर हे हुंडे देणार मुलांना, हो ना. काय मुलांना हुंडे देणार ना हे. एरेचे दैवत, एरेचे दैवत, एरेचे दैवत, एरेचे दैवत. ये सपन्याला गेला, ये सपन्या चालूच आहे. स्टॉप. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि जरा वेळची बसली मी. तर काल नागपंचमी आणि आज शिरसट झाली, जे की मी दोन्ही थोडे थोडे क्लिप आहेत एका व्हिडिओमध्येच घेतलेले आहेत, म्हणजे नागपंचमीचा सुद्धा आणि शिरसटीचा सुद्धा. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी शिरसट केली जाते. आता शिरसट ह्या प्रकार सगळ्यांकडे नाही आहे, त्यामुळे सगळ्यांना माहिती नसणार, पण ज्यांच्याकडे आहे त्यांना माहिती पडेल, म्हणजे माहीत असेल की काय आहे ते. तसं मला पण माहिती नव्हतं, कारण माझ्या माहेरी वगैरे नाही आहे. आणि आता सासरी इथे आल्यापासून मला हे माहिती पडलं आहे की नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी शिरसट असते. तर भाताचे हुंडे केले जातात. त्यामध्ये म्हणजे शिजवलेला जो भात असतो त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ताक
धना पावडर, जिरा पावडर सर्व असं मिक्स करून ना असे गोळे केले जातात आणि मग त्या गोळ्यावरती लोणचं, शास्त्र म्हणून पालाभाजी आणि एखादं फूल असं लावलं जातं. त्यानंतर ते आई मुलाला अशी डोक्यावरून देते, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात. असं 3 वेळा करायचं असतं. त्याच्यानंतर मग ते भाताचे हुंडे आई खात नाही फक्त, बाकी घरातल्यांनी खाल्ले तरी चालतात. तर दुपारी आमचं तेच जेवण होतं. भाताचे हुंडे आणि आमटी वगैरे असतेच. ती आपल्यावरती आहे, म्हणजे आपण जे काही करू ते. पण हे असं एक शास्त्र असं आहे. तर मी ते तुम्हाला थोडं असं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दरवर्षी दाखवते. तर म्हटलं ह्यावर्षी पण आपण थोडं का होईना दाखवूया. ह्यामागचं आता डिटेल्स मला जास्त माहिती नाही आहे काय, म्हणजे माहितीच नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सर्व काही असं एक्सप्लेन करू नाही शकत. पण जेवढं ऐकून आहे तेवढं मी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे नागपंचमी आणि शिरसटीचा व्लॉग एकत्र झालेला आहे. तर व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्याने बाजूच्या बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता सगळे एक एक सण चालू होतील आणि ते सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतीलच. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.